केस गळणे यावर रामबाण उपाय म्हणून आपण आज कढीपत्त्याचं तेल कसं बनवायचं ते बघणार आहोत। वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण कढीपत्ता आणि मेथीपासून केसांना अतिशय उपयुक्त आणि घनदाट बनवण्यासाठी घरच्या घरी आयुर्वेदिक तेल कसं बनवायचं ते बघणार आहोत। चला तर मग हे तेल कसं बनवायचं ते बघूया। हे तेल बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी 3 कप कढीपत्ता घेतला। आता हा कढीपत्ता जर डस्ट असेल तर तुम्ही धुवून घेऊ शकता। तर मी घेतलेल्या कढीपत्त्यात खूप जास्त डस्ट होतं, त्यामुळे मी इथे कढीपत्ता एकदा पाण्याने धुवून घेत आहे। कढीपत्त्यात जर डस्ट नसेल तर कढीपत्त्याला फक्त एका कपड्याने क्लीन करून ड्राय करून घ्यायचं। आता हा कढीपत्ता मी धुवून घेत आहे आणि धुवून घेतल्यानंतर या कढीपत्त्याला या गाळणीमध्ये ड्राय करण्यासाठी ठेवत आहे। साधारणतः 5 ते 10 मिनिटं हा कढीपत्ता ड्राय करण्यासाठी हवेमध्ये किंवा उन्हात ठेवायचा। तर बघा, आता हा कढीपत्ता क्लीनही झाला आणि ड्राय सुद्धा झालेला आहे। आता हा कढीपत्ता एका मिक्सरच्या जारमध्ये काढायचा। हा सगळा कढीपत्ता या मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आहे। आणि आता यात 3 टेबलस्पून म्हणजेच 3 मोठे चमचे मेथी घालायची। झाकण लावून याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि याची पावडर तयार करायची। तर बघा, अशा प्रकारची ही पावडर तयार होते। खूप जास्त प्लेन अशी पावडर अजिबात करायची नाही, तर कोर्स पावडर बनवायची आहे। आणि आता इथे मी एक पातेलं घेतलं। या पातेल्यात 400 ml इतकं खोबरेल तेल घातलं। आता इथे खोबरेल तेल तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता, पॅराशूट किंवा कुठल्याही ब्रँडचं खोबरेल तेल घेऊ शकता किंवा साधं खोबरेल तेल सुद्धा घेऊ शकता। आता ही सगळी पावडर या तेलामध्ये घालायची आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा। आता ही कढीपत्ता आणि मेथीची जी पावडर आहे ती स्पॅच्युलाच्या सहाय्याने या तेलामध्ये एकत्र करून घ्यायची। गॅस मंद आचेवरच ठेवायचा। स्पॅच्युलाच्या सहाय्याने सारखं हलवत राहायचं आणि 2 ते 3 उकळ्या काढून घ्यायच्या। 2 ते 3 उकळ्या काढून घेतल्यामुळे या तेलाला या कढीपत्त्याचा जो नॅचरल कलर आहे तो छान येतो आणि केसांच्या गळतीसाठी तर अतिशय उपयुक्त आणि आयुर्वेदिक असं हे तेल घरच्या घरी तयार होते। हे तेल रोज केसांना लावल्याने केस गळती थांबते, तसेच केसांची वाढ होण्यास खूप मदत होते। आता इथे तुम्ही बघू शकता 2 ते 3 उकळ्या आलेल्या आहे आणि छान असा या तेलाला नॅचरल कलर आलेला आहे। आता गॅस बंद करायचा आणि हे तेल गार करून घ्यायचं। आता हे तेल गार झालेलं आहे। तेल गार झाल्यानंतर तुम्ही एखादी जार किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये या तेलाला स्टोअर करून ठेवू शकता। तर इथे मी अशा प्रकारचा एक स्ट्रेनर घेतला आणि एक सुती कपडा घेतला। अशा प्रकारे हे तेल गाळून घ्यायचं आणि एखाद्या जारमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून या तेलाला तुम्ही रोज केसांना लावू शकता। कुठल्याही केमिकलचा वापर न करता अतिशय उपयुक्त असं हे नॅचरल तेल घरच्या घरी तयार होते। अशा प्रकारे कढीपत्ता आणि मेथीचे तेल घरच्या घरी बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच नवीन रेसिपी आल्या सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल। लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।